श्री कुलस्वामिनी रिअल इस्टेट महाराष्ट्र, गोवा, गुजरात येथे उपलब्ध. बंगला, हॉटेल, फ्लॅट, प्लांटेशन याकरिता लागणारी जमीन खरेदी विक्रीबाबत मार्गदर्शन. पत्ता B02 धैर्यशील प्राईड, तळमजला, कुडाळ. संपर्क 9146 35 53 33 किंवा 9422 43 48 34. आताच्या घडीला आलेली सर्वात महत्त्वाची बातमी तुमच्या कामाची आहे आणि अत्यंत महत्त्वाची, तुम्हाला सतर्क करणारी बातमी आहे. तुम्हाला जर वीज बिल भरण्यासाठी मेसेज आला असेल तर सावध व्हा, कारण वीज ग्राहकांना वैयक्तिक क्रमांकावरून बनावट मेसेज पाठवून संपर्क साधण्यास सांगून लूट केल्याचा धक्कादायक प्रकार समोर आला आहे. अशा प्रकारे वीज ग्राहकांना लुटणारी टोळी राज्यात सक्रिय झाली आहे. बनावट मेसेज पाठवून ही टोळी ऑनलाईन गंडा घालते. त्यामुळे तुम्हाला वीज बिल भरण्यासाठी आलेला मेसेज खरंच वीज कंपनीकडून आलाय का याची खात्री करा, नाहीतर ही टोळी तुमचं अकाउंट रिकामं करेल. वीज ग्राहकांची कशी होते फसवणूक ऐका. महावितरणकडून मोबाईल क्रमांकाची नोंदणी केलेल्या ग्राहकांना सिस्टीमद्वारे मेसेज येतो. वीज बिल भरलेलं नसल्याने वीज पुरवठा खंडित करण्यात येईल असा मेसेज पाठवतात. असे मेसेज वेगवेगळ्या वैयक्तिक मोबाईल क्रमांकावरून पाठविण्यात येतात. बिल भरण्यासाठी वैयक्तिक मोबाईल नंबरवरून ऑनलाईन पेमेंटसाठी बनावट लिंक पाठवतात. ग्राहकांना वीज बिल भरण्यासाठी सॉफ्टवेअर डाउनलोड करण्यास सांगतात. ग्राहकांनी प्रतिसाद दिल्यास मोबाईल हॅक करून बँक खात्यातील रक्कम लंपास करतात. फसवणूक टाळण्यासाठी 1-800-23-33-435 या टोल फ्री क्रमांकावर संपर्क साधा. सध्या वैयक्तिक मोबाईल क्रमांकावरून नागरिकांना पाठविण्यात येणारे मेसेज हे बनावट आहेत. त्यास प्रतिसाद देऊ नये. बिलाच्या पेमेंटसाठी लिंक किंवा कोणतेही सॉफ्टवेअर डाउनलोड करू नये. तसेच मेसेजमध्ये नमूद केलेल्या कोणत्याही वैयक्तिक मोबाईल क्रमांकावर संपर्क साधू नये. राज्यात अचूक मीटर रीडिंग न घेणाऱ्या 47 एजन्सीज बडतर्फ झाल्या आहेत. रीडिंग घेताना हे हेतुपुरस्सर चुका आणि अचूक रीडिंगमध्ये हयगय केल्याचं दिसून आलंय. त्यामुळे ही कारवाई करण्यात आली आहे. याशिवाय 8 एजन्सीजना ब्लॅकलिस्ट करण्यात आलंय. मीटर रीडिंगचे फोटो अस्पष्ट असणे, फोटो व प्रत्यक्ष रीडिंगमध्ये तफावत असणे, तसेच रीडिंग न घेता आल्याचा हेतुपुरस्सर शेरा देणे आदी प्रकार आढळून येत आहेत. त्याप्रमाणे संबंधित एजन्सीच्या कामांमध्ये सुधारणा करण्याची प्रक्रिया सुरू आहे. ब्युरो न्यूज कोकण. असे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी कोकणशाहीचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा व बेल बटन प्रेस करा. तसेच फेसबुक पेज लाईक करा आणि इंस्टाग्राम पेज व ट्विटर पेजला फॉलो करायला विसरू नका.